दोन्ही संघाच्या कर्णधारांना मी विनंती करतो, आपण नाणेफेकीचा कौल करून घेण्यासाठी क्रीडांगणाच्या दिशेने यायचंय. ऑल कर्ला आणि त्रिमुखी संघ. सोमेश्वर आयोजित सोमेश्वर प्रीमियर लीग SPL 2025 पर्व इथे आपण पाहतोय. आणि पर्वाचं आयोजित नियोजन करत असताना खूप साऱ्यांचे हात, खूप साऱ्यांची साथ आणि आम्हाला खंबीर असा पाठिंबा या सर्वांकडून मिळाला आहे. आणि त्यामध्ये आवर्जून आम्ही बाळशेठ मेईकर आणि त्याचबरोबर सन्मान्य असे साहिल शेठ मेईकर यांची मुख्य भूमिका, मुख्य प्रायोजक म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतोय. आणि त्याचबरोबर आमचे रोशनबाई फाळके यांचंही भरीव असं योगदान या स्पर्धेच्या निमित्तानं प्रतिवर्षी आम्हाला मिळत असतं. आणि ज्यावेळीपासून आम्ही लीग स्पर्धा इथे आयोजन करायला सुरुवात केली त्यापासून रोशनबाई फाळके आवर्जून आमच्या सोबत आहेत. आमच्या पाठीमागे त्यांची खंबीर अशी साथ आम्हाला मिळाली. त्यामुळे रोशनबाई फाळकेंचंही SPLच्या 2025च्या या पर्वाच्या निमित्ताने खूप सारे आभार असतील. आणि या सर्वांनी दिलेली साथ आहे. आणि त्यामुळेच आम्ही भव्य दिव्य आयोजन असणारी महाराष्ट्रातील एक अग्रगण्य स्पर्धा म्हणून ज्या स्पर्धेकडे आपण पाहतोय. आणि सोमेश्वरसारख्या गावातली ही स्पर्धा जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अग्रगण्य स्पर्धेमध्ये जरूर याची गणना केली जाते अशी ही स्पर्धा. रोशनबाई फाळके, त्याचबरोबर सन्माननीय बाळाशेठ मयेकर, साहिल शेठ मयेकर आणि या सर्व पुरस्कर्त्यांचे आम्ही विशेष आभार इथे व्यक्त करतोय. आपल्या सर्वांना धन्यवाद देतोय कारण आपण आमच्यासोबत आहात. त्याचमुळे हे SPLचं हे पर्व आम्ही यशस्वीपणे संपन्न करू शकलोय. सर्व स्पॉन्सर्स, पुरस्कर्त्यांचं SPLच्या वतीने मनपूर्वक आभार आहेत. यस, हा सामना सन्मानाचा आहे, हा सामना प्रतिष्ठेचा आहे. कारण या सुपर 8 मधला पहिला विजय संपादन करण्यासाठी जी चालणारी ही लढत आहे. कारण दोन्ही संघांनी आपले दोन्ही सामने पहिले इथे गमावलेत. त्यामुळे हा सामना खूप महत्त्वाचा इथे राहणार, प्रतिष्ठेचा इथे राहणार. कारण आतापर्यंत आपण साखळी सामन्यांमध्ये विजय संपादन अतिशय दर्जेदार पद्धतीने केले आहे. परंतु सुपर 8 मध्ये दाखल झाल्यानंतर या दोन्ही संघांना मात्र पहिला विजय संपादन करण्यासाठी ते झगडावं लागलंय, लढावं लागलंय. आणि अपयश मात्र यांच्या नशिबे आलेलं पाहायला मिळालंय. परंतु या सामन्यामध्ये कोणता संघ इथे विजयी ठरेल आणि आपली विजयी सलामी देईल हे इथे पाहण्यासाठी खूप आवश्यक आहे. थोडासा स्पीडअप घ्या सामनाधिकारी, आपल्याला विनंती राहते सामन्याला स्पीडअप घ्या.
हा सामना इथे 3 षटकांचा होईल. यानंतर होणारा सामना ऑल मिरकरवाडा विरुद्ध अम्मार 11. दोन्ही संघ खेळण्याच्या दृष्टीने सज्ज राहतील. मोस्ट इम्पॉर्टंट सामना यानंतरचे दोन्ही सामने मोस्ट इम्पॉर्टंट, व्हेरी मोस्ट इम्पॉर्टंट. ऑल मिरकरवाडा विरुद्ध अम्मार 11. दोन्ही संघ खेळण्याच्या दृष्टीने सज्ज राहतील. 10 बॉल. पहिलाच बॉल. पॉवर प्लेचं पहिलं षटक ऑफ स्टिकच्या बाहेर आहे. वाईट बॉलचा इशारा. वाईट चेंडूने मात्र षटकाला सुरुवात करताना आपल्याला टॅटू पाहायला मिळालाय. सलीज स्ट्रायकिंग एंडला क्लीन बॉल. लेग ब्रेक चेंडू होता. बॅट बॉलचा संपर्क नाहीये परंतु संपर्क होतोय उजव्या यष्टीशी आणि त्यामुळे पहिला धक्का सलीजच्या स्वरूपात इथे बसलाय संघाला. सलीजच्या स्वरूपात पहिला धक्का टॅटूच्या माध्यमातून केला गेलेला लेग ब्रेक ऑन साइडला खेळण्याचा इथे होता प्रयत्न असफल ठरला. पुन्हा एकदा लेग ब्रेक चेंडू आहे. मिड विकेटच्या दिशेने क्षेत्ररक्षक पाहायला मिळते. बॉल फील्ड करताना एक शॉर्ट फ्लेअर इथे घेतले गेले. शॉर्ट मिड विकेटला पण इथे खेळाडू पाहतोय. आडव्या बॅटचा वापर आहे. चांगलं क्षेत्ररक्षक इथे पाहायला मिळालं. सलग दुसरा चेंडू इथे डॉट येतोय. पहिला चेंडू वाईट आणि त्यानंतर विकेट आणि त्यानंतर इथे मात्र बॉक्स आउट होऊन मैदानाच्या बाहेर जावं लागेल. आणखीन एक विकेटचं पतन इथे झालंय. दुसरा धक्का इथे बसलाय ऑल करला संघाला. याही वेळी लेग ब्रेक चेंडू समजू शकला नाही तो फलंदाज. आलाय डॉट बॉल. षटक क्रमांक समाप्त झाले ते पहिलं आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या इथे आपण पाहतोय फक्त आणि फक्त 1 रन. टॅटूने पॉवर प्लेचं पहिलं षटक इथे हाताळलं. केवळ 1 धाव इथे खर्च केले. यावेळी गती अफलातून पाहायला मिळालो. लो फुलटॉस बॅटवरती घेतला. स्ट्रेट ड्राईव्ह केलाय. टॅटू आहे. बॉल फील्ड करताना पाहायला मिळालाय परंतु यावेळी मात्र नाकाम ठरेल प्रवीण. बॉल जाईल सीमारेषेच्या पलीकडे 4 धावांसाठी. धावसंख्या पाहायला मिळेल ती 5. यावेळी लेग स्टिकच्या बाहेर होता बॉल सोडून दिला गेला त्यामुळे पंचाने इशारा इथे दिलाय वाईट बॉल. आणि सलग दुसरा चेंडू गती जास्त राखण्याच्या प्रयत्नामध्ये खराब पाहायला मिळतोय. सलग दुसरा चेंडू वाईड. यावेळी गती कमी होती. स्ट्रेट पंच केलाय. गोलंदाजाच्या नजरेसमोरून बॉल इथे मात्र ट्रॅव्हल होतोय 6 धावांसाठी. 6 धावा यावेळी मिळाल्या आणि त्यानंतर आलेला हा वाईट बॉल प्लस 2 धावा एकूण 3 धावा संघाला इथे मिळत आहेत. नरेंद्र इथे नाकाम ठरलाय. बॉल गॅदर करू शकला नाही. यावेळी स्ट्रेट खेळला गेलेला पंच शॉट फॉलो थ्रो मध्ये फील्ड करतोय. डॉट बॉल इथे येतोय आणि त्यानंतर लगावला गेलेला हा टोला सीमारेषा पार करेल. 4 धावा इथे मिळतील. षटक क्रमांक समाप्त होईल ते दुसरं आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या इथे पाहायला मिळाले ते 18 धावा. 17 धावांचं ठरलेले हे षटक. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आपण फक्त 1 रन पाहिली होती परंतु यानंतरचं दुसरं षटक मात्र इथे मुजाहिदचं खूपच महागडं ठरलं. 17 धावा खर्च केल्या गेल्या. ऋषी ऑन दी मार्क. पहिला चेंडू सॉफ्ट हँडने खेळला आणि 1 रन इथे रनिंगच्या माध्यमातून प्राप्त केले गेले. धावसंख्या पोहोचते 19 अंकावरती. ऋषी राईट हँड राऊंड द विकेट. नफीस साठी फेकला जाणारा बॉल लेग स्टिकच्या बाहेर आहे. नरेंद्र इथे नाकाम ठरतोय. 1+2 3 धावा इथे मिळत आहेत एक्स्ट्रा स्वरूपात. धावसंख्या 22 अंकावरती जाऊन पोहोचते आणि यानंतर बॅटची एज घेऊन सर्कलच्या बाहेर जाऊन ड्रॉप होतोय बॉल त्यामुळे बॉक्स आउटचा शिकार ठरेल तो नफीस. तिसरा धक्का इथे बसलाय ऑल करला संघाला. न्यू बॅटर जुनेद आहे. मनगटी फटका खेळण्याचा केला गेला प्रयत्न. शॉर्ट स्क्वेअर लेगला क्षेत्ररक्षक आहे. बॉल फील्ड करताना तो पाहायला मिळाला आणि त्यानंतर एक ड्राईव्ह केलाय. शानदार ड्राईव्ह आहे. बॉल 4 धावांसाठी जातोय सीमारेषेच्या पार. धावसंख्या 26. शेवटचा चेंडू आणि त्यानंतर आलेला हा नो बॉल. एक एक्स्ट्रा रन संघाला इथे मिळाली आणि त्यानंतर आणखीन एक ड्राईव्ह केला गेलेला फटका. डिक्लेअर झोनमध्ये 2 धावे इथे मिळत आहेत. निर्धारित 3 षटकांचा खेळ इथे समाप्त. धावा बनवल्या गेल्यात. प्रथम फलंदाजी करत असताना ऑल करला संघाने 29 रन
30 धावांची आवश्यकता इथे राहील. पहिलं षटक टॅटूचं फक्त 1 रन त्याने खर्च केले, परंतु त्यानंतरच्या 2 षटकांमध्ये 28 धावा इथे खर्च केल्या गेल्या आहेत. त्यामुळे ऋषीचंही षटक महाग ठरलं आणि दुसरं षटक इथे महाग ठरलंय. मुजाईचं दुसरं षटक इथे महाग ठरलं आणि ऋषीचंही आपण तिसरं षटक इथे महाग ठरलेलं पाहायला मिळालंय. 29 धावा इथे 3 षटकांमध्ये बनवल्या गेल्या. 30 धावांचं लक्ष, प्रति ओव्हर 10 रिक्वायर्ड रन रेट इथे असेल. पाहूया ही जोडी किती षटकांमध्ये 30 धावांचं हे लक्ष पार करते. मी वयामध्ये वयाच्या 14व्या वर्षी एका मोठ्या स्पर्धेमध्ये केलेलं पदार्पण, चिपळूण गावामध्ये, चिपळूण शहरामध्ये याचा बोलबाला राहिला आहे. चिपळूणच्या विविध स्पर्धेमध्ये याचा बोलबाला राहिला आहे आणि त्याचमुळे आयकॉन म्हणून याला इथे ऑल करलामध्ये संधी दिली गेली. चिपळूणचा हा रायझिंग स्टार यावेळी पहिलं षटक घेऊन टॅटूसाठी फेकला जाणारा बॅक हँड डिलिव्हरी लेग स्टिचच्या बाहेर पंचाने दंडित केलाय. व्हाईट बॉलचा येतोय इशारा. एक्स्ट्रा धाब्याने संघाचं खातं इथे ओपन. यावी क्लीन बोल्ड आहे. प्रतीक साठी सरप्राईज ठरला जुनेदचा हा बॉल. कमाल धमाल. या आधीच्या फर्स्ट इनिंग मध्येही आपण ऑल घरला खेळत होती. पहिला बॉल वाईट, दुसऱ्या बॉल मध्ये सलीदची विकेट गेलेली पाहायला मिळाली आणि सेम आव्हान इथे पाहायला मिळालं. पहिला बॉल वाईट आणि दुसऱ्या बॉलवरती जुनेदने क्लीन बोल्ड केलं ते टॅटूला. यावेळी आणखीन एक ब्लॅक हँड डिलिव्हरी इथे पाहायला मिळते. गती अफलातून आहे आणि त्याचबरोबर टप्पा इथे सुरेख पाहायला मिळतो जुनेद याचा. यावेळी ऑफस्टिक बाहेर ठेवलेला वाईट लाईन यॉर्क होता. हा ही बॉल इथे डॉट येतोय. केवळ 1 रन त्याने खर्च केले आणि त्यानंतर ड्राईव्ह केले. एक्स्ट्रा कव्हरचा खेळाडू जो आपल्याला पॉवर प्लेच्या एरियामध्ये पाहायला मिळालाय. बॉल रोखू शकला नाही. 4 धावांसाठी बॉल इथे जातोय. 4 धावा संघाला इथे मिळाल्या. यानंतर ऑफ ब्रेक करण्याचा इथे विचार होता. नो लाईनच्या पाठीमागे ड्रॉप झालेला बॉल, त्यामुळे पंचाने दंडित केलंय. नो स्वरूपात 1 रन इथे मिळाले आणि त्यानंतर पुढचा चेंडू पुन्हा एकदा इथे नो बॉल पाहायला मिळालाय. सलग दुसरा चेंडू इथे नो येतोय. धावसंख्या इथे आपल्याला पाहायला मिळते ती 7 आणि त्यानंतर हा फुल टॉस शेड्यूल लो फुल टॉस बॅटवरती घेतला. ड्राईव्ह केला. एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने बॉल फील्ड केला. पॉवर प्लेचं पहिलं षटक ते समाप्त. धावसंख्या फक्त आणि फक्त 7 धावा. 10 चेंडूमध्ये 23 धावांची आवश्यकता इथे असेल. बॉलिंग मार्कमध्ये इथे दाखल झालाय तो गोलंदाज अरबाज. राईट ओव्हर द विकेट. खेळायचा होता ऑफ साईडला, बॉल गेलाय ऑन साईडला स्क्वेअर लेगच्या दिशेने. लेग बायच्या स्वरूपात 2 धावा इथे मिळाल्या. धावसंख्या 9 आणि त्यानंतर हा लेग ब्रेक होता. काही समजू शकला नाही तो नरेंद्र याला. पायावरती आदळतोय बॉल. त्यामुळे इथे डॉट बॉल पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडू आणि त्यानंतर पुन्हा एकदा लेग ब्रेक करण्याचा इथे विचार होता. पायावरती आदळून डिक्लेअर झोनमध्ये ट्रॅव्हल झालाय. 2 धावा संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जात आहेत. धावसंख्या 13 या अंकावरती जाऊन पोहोचते. सॉफ्ट हँडचा वापर कोणती ताकद इथे वापरत नाहीये. धावसंख्या 11 इथे पाहायला मिळाले. त्यानंतर आलेला हा फुल टॉस. सलीद आहे, बॉल फील्ड करेल. षटक क्रमांक समाप्त झाले ते दुसरं आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 11. 19 धावांची आवश्यकता. 5 चेंडू 19 धावा. सलीद बॉलिंग मार्गवरती. राईट आर्म राऊंड द विकेट. शेवटचे 5 चेंडू. पहिला चेंडू लो फुल टॉस. बॅट बॉलचं कनेक्शन इथे पाहायला मिळत नाहीये, त्यामुळे डॉट बॉल येतोय. अजूनही 4 चेंडूचा खेळ इथे बाकी आहे. परफेक्ट यॉर्क इथे पाहायला मिळाला. डिक्लेअर झोनमध्ये ट्रॅव्हल झालाय. 2 धावा इथे मिळतील. औपचारिकता या सामन्यामध्ये इथे राहिले. सामन्यावरती कब्जा मिळवलाय तो ऑल करला संघाने. सुपर 8 मध्ये पहिला सामना जिंकण्याचा एक चान्स इथे उपलब्ध होतोय ऑल करला संघासाठी. सलीद
डिक्लेअर झोनमध्ये कॅरी झाले, बोल्ड आउट झाले. सुसाट गती सलीची आणखीन एक बोल्ड आउट झालेली विकेट इथे पाहायला मिळते. हॅट्रिक या स्पर्धेत हॅट्रिक पाहायला मिळते की काय, परंतु नाही. इथे येतोय डॉट बॉल आणि या सामन्यामध्ये विजय ठरतोय आणि या सुपर 8 मधला पहिला विजय संपादन करताना पाहायला मिळतोय तो ऑल करला.